प्रसाद म्हणजे फक्त गोडच का हो असं नसतं ना। प्रसाद म्हणजे जे मनोभावे आपण आपल्या बाप्पासाठी, आपल्या देवासाठी, आपल्या प्रिय व्यक्तीसाठी करतो तो प्रसाद। तो गोड असतो स्वाभाविक आहे, पण तो खाराटही असतो आणि त्याचंच प्रतीक म्हणजे हा डाळीचा प्रसाद। गॅस पेटवणे आणि तेल, मोहरी, खोबऱ्याचे तुकडे, शेंगदाणे, हळद, तिखट, धने पावडर, जिरे पावडर, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर भिजवलेली चण्याची डाळ, ही डाळ साधारण एक 4-5 तास कमीत कमी भिजवायला पाहिजे, त्याच्याशिवाय मजा नाही। आपण याला परतून घेऊ। आमसूला यात घालायची आहे कोकम, जेणेकरून छान त्याला एक आंबटपणा येईल आणि रंग सुद्धा येईल। आणि गूळ किंवा साखर हे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण ते सगळ्यात शेवटी घालायचं, आता सध्या नाही। थोडं पाणी घालूया आणि शिजायला कमीत कमी 12 ते 15 मिनिटं लागतील। याला झाकून ठेवूयात आपण। तर ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे। ही सगळी जी भांडी आहे त्याच्यामध्ये जे काय कंटेंट्स मिनरल्स असतात, म्हणजे जी धातूची भांडी आहेत ते कळत न कळत आपल्या पोटात जातात। आणि तुम्ही बघत असाल की म्हणूनच मी आपल्या मास्टर रेसिपीजच्या सगळ्या एपिसोडमध्ये जास्तीत जास्त तांबा, पितळ किंवा लोखंड याचा वापर करत असतो। तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। ऑलमोस्ट डाळमध्ये मी पाहत होतो तर ही शिजली आहे, पण ही वरणासारखी अशी नाही की अगदी पाण्यात मिक्स होईल अशी, ही बोटचेपी झाली आहे, म्हणजे ही डाळ दिसणार तुम्हाला, पण ही व्यवस्थित शिजलेली आहे। हा, आणि हे शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला आणि गूळ, जो मी म्हटलं होतो की कोणाला हवा असेल तर घाला किंवा कोणाला नसेल चालत तर घालू नका, पण गुळानी चव मात्र अप्रतिम येते, कारण यामध्ये आमसूल आपण घातलाय। आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता, पण तो कढीपत्ता असा घालणार नाही, कारण कढीपत्त्यामध्ये जे गुण असतात ते आपल्या पोटात जायला हवे। आणि नेहमी प्रसाद जो असतो बाप्पाचा तो ठरवण्यामागे पूर्वजांचं असं मत होतं की त्या ऋतूमध्ये प्रसादाच्या रूपात का होईना त्या ऋतूत होणारे पदार्थ आपल्या पोटात जायला हवे, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल। तर म्हणून आपण कढीपत्ता जो आहे तो छान बारीक चिरून घालू। कढीपत्ता आणि ही जी काकडी आहे ही सुद्धा आपल्याला, ही फक्त मी धुवून घेतली आहे आणि सालासकट ही आपल्याला चिरायची आहे, ती त्याबरोबर प्रसाद म्हणून जाते कढीपत्ता। गॅस बंद आणि आता सर्विंगची तयारी। सध्या तर मी हे वाटीतच सर्व करतोय, पण आम्ही जेव्हा सर्व करत असू तर त्यावेळी द्रोण असायचा। या डाळीच्या प्रसादाबद्दल मला अजून सांगावं असं वाटेल ते म्हणजे असं की आम्ही लहान असताना आमच्या गणपतीची आठवण आहे बघा, की शेवटच्या दिवशी हा प्रसाद करायचा आणि मला लहानपणापासून वेगवेगळे पदार्थ बनवण्याची आवड होतीच आणि मोठ्या प्रमाणात बनवण्याची आवड जी लागली ती या बाप्पाच्या प्रसादापासून। आणि मग तेव्हा सगळ्या गल्लीतून आम्ही डाळ गोळा करायचो, तर ती डाळ गोळा करण्यापासून तो प्रसाद। आणि झालं काय की मी जेव्हा म्हटलं की नाही आपण मोठ्या प्रमाणात करू, तर सगळे म्हणायला लागले की एवढी डाळ कोणाला, म्हटलं मी जमवतो। तेव्हा आपली काही अशी अवकात नव्हती की बाबा सगळ्यांचा आपण ते डाळ एकत्र, म्हणजे डाळीचा खर्च मी एकटा करीन।
मग मी गल्लीमध्ये सगळ्यांकडे घराघरात फिरून डाळ गोळा करायचो. डाळ गोळा केल्यानंतर ती स्वच्छ करायची, निवडायची आणि नंतर तो प्रसाद करायचा. खूप मजा यायची, पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जायचा. मग अनेक मंडळी त्यामध्ये सामील असायची प्रसाद तयार करताना आणि तो एक वेगळाच नशा असायचा. आणि प्रसाद कुठलाही म्हटलं तरी तो चविष्ट असतो बघा, तसाच हा चविष्ट झालेला आहे. चण्याच्या डाळीचा प्रसाद आपण केलाय. हा प्रसाद तुम्ही नक्की करा आणि उद्या पुन्हा पहा नवीन काय प्रसाद येतो ते. नमस्कार.